हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एजी टेक्निकल गुरुमध्ये। आज आपण छत्रपती शिवाजी महाराज बॅनर रीडिंग करणार आहोत। चला व्हिडिओला सुरू करूया। तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला व्हिडिओला सुरू करूया। या अगोदर आपण पिक्सार्टला ओपन करणार आहोत। पिक्सार्ट तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पिक्सार्टची लिंक दिली जाईल, तुम्ही डाउनलोड करू शकता। या अगोदर प्लस क्लिक एडिटिंग व फोटो याच्यावर क्लिक करा। तुम्हाला शिवाजी महाराजांची बॅनर रीडिंग करायची आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्या फोटोची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाते, तुम्ही डाउनलोड करू शकता। या अगोदर चला व्हिडिओला सुरू करूया। तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही फोटो सेट करू शकता। स्क्रीन तुम्ही अशा प्रकारे सेटअप करू शकता। मला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही साईज इन्क्रीज करू शकता। असं तुम्ही सेट करू शकता। ॲड फोटो तुमचा एखादा इरेजर झालेला फोटो असेल तो तुम्ही इथून घेऊ शकता। फोटो ॲड करायचा आहे, चला फोटो ॲड करू।
घालून ॲडजस्ट करू शकता फोटोला तुम्हाला वाटते त्या पद्धतीने सॅच्युरेशन कम आहे. तुमच्या नावाची एक तयार करायची आहे शुभेच्छक म्हणून. बघा अशा पद्धतीने तुम्ही शुभेच्छक म्हणून ॲड करू शकता. याला पण तुम्ही अशी पद्धतीने सेट करून तुम्हाला पण ॲडजस्ट करायचे, म्हणजे त्याचा कलर व्हाईट करायचा आहे. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने करू शकता. सेट करायचं आहे. तुम्ही बॉर्डर देऊ शकता. बॉर्डर देऊ शकता आणि तुम्ही आपल्या चॅनलचा लोगो देखील देऊ शकता. चॅनलचा लोगो बनवता येत नसेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चला तुम्ही जाऊन बघू शकता. हॅलो मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अशा पद्धतीने तुमचा लोगो लावू शकता. बघा इथून वरती आयकॉन इथून सेव्ह करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, दुसऱ्या व्हिडिओत भेटू.